नमस्कार मंडळी. मी आज करतलोय वांग्या बटाटा घालून चवळीत मस्तपैकी थपथपीत असा सांबारा. तर आता सोना मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या तुमका सगळ्यांका हार्दिक शुभेच्छा. सगळे ताई माझ्यासारख्या लक्ष्मीपूजन करतात, म्हणजे कलश मांडतात मार्गशीर्ष महिन्यातलो. तर मी पण मांडते आणि तुम्ही पण मांडता असताला. तर एक महिनो ह्यो असो सात्विक भोजन, म्हणजे आपल्या घरात सात्विक भोजन म्हणजे काय, तर मासे मटण असा बाजूक असता एक महिनो. तर आपण जेवतो रोज ना, आता सात्विक जेवण, आणि घरात कसा प्रसन्न वातावरण असतं लक्ष्मीपूजन म्हटलं तर. रोज अगरबत्ती धूप नाही तरी एरवी घालतो, पण त्या दिवसात ना, त्या महिन्यात एक वेगळाच म्हणजे असा उत्साह असता आणि घरात सुंदर असो वास येता. तर म्हणजे तेव्हा वाटतं कसं आपल्या घरात खरोखर लक्ष्मी म्हणजे आसा खायच्या तरी रूपात आसा असो भास जाता प्रत्येकाक. माका पण जाता, तुमका पण जाता असतलो. तर मी आज करतलोय चवळे घालून वांग्या बटाट्याचा थपथपीत असा सांबारा. तर कसं असतं माहिती आहे, एखाद्या वेळेस भाजी घरात नसता, त्यावेळी काय करू ह्यो प्रश्न येता. तर तेव्हा आपणाक काहीतरी असा सुचता, खयच्या तरी कडधान्यात बटाटी घालूची, वांग्या घालूचा, आणि त्या एकाच प्रकारचा करूचा. मग ती भाजीची काय गरज लागणार नाही, आणि लोणच्याची फोड एखादी तोंडात घातली तर चला बघूया मस्तपैकी वांग्या बटाट्याचा चवळे घालून थपथपीत असा सांबारा. तर मी ना, हे बघा, काळ्या मुखाचे चवळे, म्हणजे हे हे चवळे खूप प्रकारचे असतात. हे बघा, हे असं तोंडाकडे ना त्याका काळा मूग असता, आणि ही चवळी ना इतकी चवळीक असता ना. ही चवळी याचा सांबारा जरी केला, उसळ केली तरी मस्त जाता. तर मी या चवळे काय केले, रात्री भिजत घातले आणि फुगवून घेतले. सकाळी ते गाळून घेतले, स्वच्छ धुलय. आणि ही असत वांगी, हे असत बटाटे. माका जितक्या होया ना तितक्या मी आता कापून पाण्यात टाकतलंय. तर ही बघा, ही वांगी सुद्धा बरी असतात, पोपटी कलरची वांगी. मी आता कापतोय आणि याची फोडी करतोय आणि पाण्यात टाकतोय. या वांग्यात ना बी कमी असतं, या वांग्या खाऊक बरा असता. हे बघा, 4 भाग केलाय, पाण्यात टाकतोय मी आता. तर बटाटे मी साला सकट घालतोय. साल मी काढलंय नाही, कारण सालात जीवनसत्व असता, तर आपल्या शरीरात गावता, आणि ती खाताना सुद्धा साला सकटच खाऊ होई बटाटे. तर बटाटे मात्र स्वच्छ धुवून घेऊ होई, अगदी खरडून खरडून, आणि त्याच्या आधी ना 10 मिनिटं अर्धो तास पाण्यात भिजत टाकू होई. मग सगळा त्याचा माती बिती असताना ती सगळी जाता. चला तर खोबरा भाजून घेऊया. आला लसणाची पेस्ट घातली ना, तर ती चिकन मटण असताना तसंच एक प्रकारचा तो वास असता. म्हणजे आपण जर रोजचा सांबारा घरात करतो ना, ते का. तर आला लसूण पेस्ट न घालताना अशी लसूण आला कोथिंबीर वाटणात, म्हणजे जर आपण खोबरा भाजतो त्याच्यात भाजून घेऊया, मग ती वेगळ्या प्रकारची एक चव लागता. तरी लसूण आता भाजली, म्हणजे ह्याच्यातला हिरवटपणा कमी झाला. आता मी कांदो घालतोय. तर कांदो लसूण भाजताना कसा थोडा ह्या कांद्यातला पाणी मारापर्यंत ना ह्याच्यात तेल घालता तेव्हा नाही, असं सुको कांदो भाजून घेऊ, आणि नंतर ना थोडासा तेल घालू घ्या. म्हणजे आपल्या जेवणात जास्त तेल जाणार नाही, म्हणजे आपल्या आरोग्याक बरं आता. काही जण असतात ना, ते काय करतं, कांदो टाकलो का तेलातच भाजतात. असा करता का म्हणे, आपल्या आरोग्यात जितक्या तेल कमी असा तितक्याच बरा असता. तर असं मी आता कांदो थोडं सुको लाल करून घेतोय तेल घालूच्या आधी. बघा, ह्यो कांदो आता ना परत असं भाजलो. आता मी आता ह्याच्यात ना चमचोवर तेल घालते, जास्त घाल नाही ना तेल, कारण खोबरा भाजताना खोबऱ्यात तेल असतं.
आला असा, या आला मी याच्यात टाकते. तर मी आता याच्यात खोबरा घालते. ह्या खोबरा ओला असा, त्यामुळे ओला म्हणजे एकदम ओल्या ताज्या नारळाचा नाही, हा सुकून नारळ असा पण त्या ओला, आणि ह्या ना गुडगुड्याचा खोबरा, त्यामुळे ह्या आधी मी थोडा भाजून घेते, नंतर सुक्या खोबरा आता त्याच्यात घालते. नाही तर खराब झाला आणि एक प्रकारचा वास येता मागे, म्हणजे धुरकट सांबार येतात तसं वास येता कामा नाही. मी आता याच्यात सुक्या खोबरा टाकते. तर या सगळ्या ना खोबरा आता भाजला, त्याच्यात मी आता ही कोथिंबीर टाकते. अशी कोथिंबीर जर वाटपाट टाकली ना त्या चव भारी येतात. तर ही कोथिंबीर ना आता भाजून घेतलं या खोबऱ्याबरोबर, म्हणजे आता भाजतीला या भाजला खोबरा बरा. तर आता ही थोडी हळद मी याच्या ह्या वाटपाट टाकते. तर असा टाकला ना का तरी बरी येतात, आणि पाट्यावर वाटला का त्याचा सांबारा बरा जाता आणि तरी पण बरी येतात. तर 2 चमचे मसालो आणि अर्धो चमचो हळद मी या भाजनात टाकलंय खोबऱ्याच्या. आणि आता फोडणीत पण टाकतले, ती कशा पद्धतीत टाकतंय ती तुमका दाखवते. तो मसालो हळद ह्याच्यात भाजलो ना काय त्या सांबाऱ्यात इतकी चव येता ना, कारण सगळा ना आता मिळान येता वाटपाट आणि वाटला जाता फडतरीवर. तर या खोबरा आता ना मी उतरून घेते. चला तर आता या स्टीलच्या कढईत करतोय. तर एका मी रका मारून घेतलं, म्हणजे घासताना बरा काळा पटकन जाता. तर मी आता या चुलीवर ठेवलंय. तर फोडणीसाठी मी आता ह्याच्यात तेल घालतोय. तर मी आता फोडणी काय घालतलो, एक कांदो बारीक चिरून घेतलो, त्याच्यानंतर मसालो असा, हळद असा, हिंग असा आणि मीठ असा. तर मी आधी ना तेल तापला का कांदो टाकतोय. आला लसूण मी या वाटपाट टाकलंय. तर मी आता कांदो टाकतोय फोडणी, आणि आता हिंग टाकतोय. तर कसं असता चवळी असताना ती थोडी पोटात म्हणजे गॅस धरता, अशी ही चवळी असता. तर त्यासाठी हिंग टाकलो ना काय गॅस धरणार नाही. काय केलं, अर्धी हळद खोबऱ्यात घातली, अर्ध चमचो सांगितलंय. मग ही आता थोडीशी हळद या फोडणीत टाकते आणि मसालो पण टाकते फोडणीत. म्हणजे असं 2 प्रकारात मसालो टाकलो ना काय त्याचा रंग बरो येता, चवीक बरी जाता. तर ह्यो मसालो करपाक देता का म्हणे, नाही तर आडूक लागताला. तर ह्याच्यात मी आता टाकते चवळी. तर वांग्या आणि बटाटे. तर ह्या आता ना बराच तेलात भाजून घेतोय. मी ना काय करते माहिती आहे, लाल मसाल्याची पावडर किंवा गरम मसाल्याची पावडर असा काही टाकणार ना. माझं जो घरात मालवणी मसाला कुटलेला बघा, तुमका मी गेल्या वर्षी पावसात दाखवलेला असा मसाला कुटताना, म्हणजे किती प्रकारचे मिरचे घातलं, किती प्रकारचं सामान घातलं. तर त्या मसाल्याक ना आमका बाकी इतर काही लागणार नाही, फक्त थोडीशी आम्ही हळद रंग येण्यासाठी टाकतो. आणि तो मसाला असा ना आमचो, तो बघा मसालो बघा किती सुंदर असा, म्हणजे लाल कलर असा, चविष्ट असा. तर ह्याका आणि हरळभरा काय लागणार नाही, या मसाल्यातच आमच्या इतक्या झणझणीत सुंदर जाताना. तर आता ह्या बरा भाजला, मी याच्यात टाकतले गरम पाणी. तर आता चवळे, बटाटी, वांगे ह्या उकडा वया.
तर थंड पाणी टाकला ना काय कडधान्य असं आता निचरे येतात, म्हणजे आम्ही आमच्या कोकणी भाषेत मालवणी भाषेत असं म्हणतो, कडधान्यात थंड पाणी टाकला का निचरे येतात आणि शिजणार ना कचकचितपणा येतात, म्हणून त्याला गरम पाणी टाकूचं असतं. तर अशा प्रकारे मी या गरम पाणी टाकलं आणि आता मीठ टाकतलंय. तर मी आता ना चवीपुरतं मीठ टाकतंय. आपणा किती म्हणजे खारट व्हाया ओळणी व्हाया त्याप्रमाणे आपण मीठ टाकू. आणि जास्त खार कधी करता कामा नये, कारण आरोग्य हानिकारक असतात. तर मी अशा प्रकारे मीठ टाकले. आता झाकण ठेवतलं आणि मस्तपैकी ह्या सगळा उकळून घेतलंय, म्हणजे शिजवून घेतलंय. आणि तोपर्यंत मी मस्त पाट्यावर वाटतलं. कारण कसं असताना आमच्याकडे चुलीवर जर काहीतरी कडधान्य शिजत घातला तर आधी आम्ही खोबरा भाजून घेतो आणि त्या काय असतात फोडणीत टाकतो. तोपर्यंत आम्ही पाट्यावर वाटीत राहतो. काय तर 1 तासात मस्तपैकी पाटचा उकडता. तर ह्या मी आता झाकणं ठेवते. तर कसा असा माझी चवळीशी जागा अजून वेळ असा आणि माझा एक वाटा पाट्यावर वाटून झाला. तर या वाटा मी वाटते अर्धा वाटून झाला. तर मी तुमका 4 शब्द सांगतोय, राग धरू नका. कसा असा माहिती आहे, पाट्यावर वाटलेला कोणाकोणाच्या घराला असता हो, कमेंट करून जरूर सांगा. कारण आजकाल ना पाट्यावर कोण वाटूक बघणार नाही. मी पण एक बाई असं आणि तुम्ही सुद्धा बायका असात बघणारी. तर कसं असता लोकांचा लाईट गेली म्हणजे उद्या लाईट जातली, उद्या सोमवार असं लाईट जातली तर काय करतो, सकाळीच उठतो काही बायका भाजून वाटून घाटून अगदी मिक्सराक लावून ठेवून देतात. हे का तर पाट्यावर वाटूचं कंटाळ, त्यांच्याकडे पाटेच नसतात. पण मी सांगतोय पूर्वीची जी आमची कोकणी माणसांची एक परंपरा मालवणी बघा, पाटोवर वणतो तो राखण ठेव होया. तर ह्यो पाटोवर वणतो हा ना, तो माझ्या आऊशीची आठवण आहे. माझ्या आईने माका दिलेलो. आम्ही ज्यावेळी कुठं भाड्यानं होय ना त्यावेळी माझ्याकडे पाटोवर वणतो ना होतो. तर तिच्याकडे मागा गेले त्यावेळी ना तिनं माका तो पाटो दिला. तर ती माका वाटताना काय माझ्या आईची आठवण येतात. तर पाट्यावर वणट्यावरचा ज्या आपण वाटून खातो आणि आपल्या शरीराक लागताना तसा मिक्सरात नाही. मिक्सरात ना जळान जातात लाईटीच्या ह्याच्यावरती. आणि त्या वेगळ्या लागतात, वेगळी चव लागतात. आणि एक दिवशी ना तुम्ही पाट्यावर वाटून बघा. आपला कसं असता बायकांचा करूचा लागला ना काय, म्हणजे आम्ही हातपाय आपटतो, करून घालू कंटाळतो. लाईट गेली काय एखादा माणूस म्हणजे नवरोज असलो किंवा एखादा मूल असला तर सांगता हॉटेलात जावा आणि खावा, ना तर हॉटेलात असून काहीतरी घेऊन यावं. तर असा करता का म्हणे आपलो की ना व्यायाम जाता, म्हणजे पाट्यावर घसटून घसटून वाटतो आणि तर आम्ही खातो तर आपल्या शरीरात उपयोगी असतं औषधासारख्या. म्हणा आजकाल डॉक्टर जास्त वाढलेले असत, काही क्षुल्लक कारणासाठी ना डॉक्टरांका पैसे देतो. त्यापेक्षा ना तुम्ही स्वतः व्यायाम करा. कारण मी करतोय ना म्हणा माझं तुमका मी अनुभव सांगतोय. तर तुम्ही राग धरू नका, तर प्रयत्न करा. पाटे वरवंटे जर काही खाची असतील ना तर ते काढा. आठवड्यातून एकदा तरी वाटून ना वाटून चुलीवर शिजवून. कोकणात जास्तीत जास्त घरात चुलीवरच शिजलेला असता. आता कारणास्तव म्हणजे गरज असा म्हणा शहरातली माणसं गॅसवर शिजवून खातात. तर राग धरू नका, ज्या होता म्हणा आता मी तुमका सांगलो. पाटेवर वंटेचे असत ना ते असे टाकू नका, ते उपयोगात आणा. आणि एक दिवशी तरी आठवड्यासून एक दिवशी तरी त्याचा उपयोग करा. तर ही जी पाट्यावर वंट्यावर जी वाटून घाटून जी करूची एक पद्धत असा ना ती वेगळी असा. त्या खाता की ना पाट्यावर वंट्यावर वाटून त्या घटमूट असा आणि चविष्ट म्हणजे चविष्ट पद्धतीने खाता. कारण त्या जळणं नाही मिक्सरात घातल्यानंतर आम्ही लाईटीवर फिरवतो होता. फिरवतो ना त्यावेळी त्या इतक्या बारीक जातात आणि त्याच्यातला सत्व नष्ट जातात. तर आता मस्तपैकी पाट्यावरचा वाटाप. चला तर आता चवळे वांग्या बटाटे उकडले का बघूया.
मस्तपैकी चवळे पाहिल्या तर उकाडता, बटाटे उकाडता, पण चवळे मस्तपैकी उकाडले. तर आता पाट्यावर वाटलेला वाटा मी याच्यात घालून घेतले. आला, लसूण, कोथिंबीर असं सगळा मी या वाटणात वाटून घेतलंय. तर पाट्यावर वाटल्याला खाऊची एक चव वेगळीच असता. आणि मग तोंडा बिंडाक नसला तरी चालता. लोणच्याची फोड एखादी किंवा काहीतरी असा पापड म्हणा, मिरचीचं ठेचो म्हणा, असं तोंडात घेऊन खाला ना तरी मस्तपैकी भात आणि सांबारा असा थपथपीत केलेला कोणाक नाही आवडायचा, सगळ्यांकाच आवडताला. आणि त्या चविष्ट जाता थपथपीत असा केला का. तर या मस्तपैकी बघा असा थपथपीत मी या सांबारा केलं. आणि ह्याच्यामुळे जेवची चव वेगळी. पूर्वी ना आमच्या लहानपणीचा मी सांगते, आता सांगणार नाही, तर आमच्या लहानपणी तो काळ होतो ना, तो मस्तपैकी गेलो. तर असा नाही होता 2-3 पदार्थ 4 पदार्थ असा नाही होता. काय जा काय करीत ना तर असा थपथपीत मस्तपैकी करीत. असली तर भाजी घरची, ती बाजारात कोण हाडूक जाय नाही. आणि ती एखाद दिवशी आठवड्यासून 2-3 वेळा अशी भाजी नसायची किंवा रोज भाजी नसायची. असली तर एखाद्या वेळी भाजी, नाही तर असा काहीतरी करीत मस्त थपथपीत. आणि खूप माणसा खूप पोरा. तर असा घातल्याने ना का आता भातावर इतक्या मस्त लागा, चविष्ट पाट्यावर वाटला का तशी चव आता लागणार नाही. किती तुम्ही केलात ना तरी चव लागणार नाही. असा या म्हणजे सगळा मिक्स करून असा थपथपीत खाना असताना आता वेगळाच असता. करून एक दिवशी मुद्दाम बघा ह्या माझ्या पद्धतीत अशा चविष्ट. आणि ना लोक काय करतात माहिती, लोक म्हणजे काही काही माणसं काय करतो तर आला लसूण पेस्ट असतात ती बघा, कांदो फोडणी घातल्याने का त्याच्यात चमचोवर आला लसूण पेस्ट घालतात. त्यांनी चव असताना ती एकच लागता. म्हणजे तुम्ही काही करा ती चव त्या आला लसूण पेस्टात ना एकच लागता. आणि अशी ह्या पद्धतीने केली ना तर ती चव बदलता. म्हणजे आम्ही चिकन मटन करतो ना त्याची चव जी असताना तसेच चव त्या सांबारात लागतात. आणि ह्या पद्धतीने केला का वेगळी चव लागता. असं करून बघा तुम्ही मुद्दाम. तर ह्या मी आता थपथपीत केलं. आता थोडं वेळ याच्यात वाटप घालून शिजवून घेतलंय, म्हणजे त्या अजून चविष्ट लागतं ना. तर तुम्ही म्हणताला इतक्या खोबरा घातलोस आणि ह्या केलंस, जास्त खोबरा झाला नाही असा म्हणजे प्रश्न पडता बायकांका. तर मी आता हे केलंय ना, आम्ही थोडक्या माणसांसाठी मी आता 2 टायमाचा केलंय. तर आमचा कोकणात कसा असता कामं असतात, मग आम्ही काय करतो करताना भाजी म्हणा सांबारा म्हणा तर करताना 2 टाइम करतो. मग काय जाता रात्री राखण ठेवला ना व्यवस्थित गरम करून का भाकरी चपाती जा काय असतात त्याच्यावर खाला काय तो दिवस एक ढकलान जाता. 2-2 टाइम करू आताच्या काळात परवडणार नाही. तर पूर्वीच्या काळात कसा असायचा, पासा पासा पोरं असायची, एकत्र कुटुंब असायची, त्यावेळी 2 टाइम रांधूचा लागा. त्यावेळी शेरान तांदूळ घालीत पायली आणि शेर, म्हणजे माझ्या आठवणीत आहे. आम्ही अजूनपर्यंत केला. म्हणजे आता नाही असत ती पद्धती, आता ती पद्धती मोडली. आम्ही वाटीन किंवा ग्लासान घालतो. तर त्यावेळेच्या काळात कसा होता माहिती आहे, शेरान घालूचा लागा, मोठ्या माणसाक विचारून घालूचा लागा. माझा जेव्हा लग्न झाला ना त्यावेळी एकत्र कुटुंब होता. तर आमका ना तांदूळ किती घालू म्हणून विचारून घालूचे लागत. मग त्यात कोण जाणता माणूस असायचा ना आता सांगायचा काही 1 शेर घाल 2 शेर घाल. तर असं सांगायचा. नारळ हो तर मागान घेऊचो लागा. असा नाही होता पूर्वीच्या माणसांचा. पूर्वीच्या म्हणजे एकदम पूर्वीच्या नाही सांगणे, माझं लग्न झालेला त्या टायमाचा सांगतोय. तर मोठ्या माणसांका विचारून करूचा लागा. तर ती पद्धत आता नाही असा. आता आपण हातात घेतो आणि हव्या तितक्या करतो, हव्या तितक्या खातो, बाकीचा उरलेला बाहेर फेकून देतो. तर त्यावेळी तसा नाही होता. म्हणजे जितक्या तितक्या तर संपाकच हवा होता, अशी पद्धत होती. तर बघा कमी तेल घालून मी खोबऱ्यात कमी तेल घातलं, फोडणी घालताना कमी तेल घातलंय. पण पाट्यावर चारही वस्तू घासून घासून फडतरीवर वाटलेला असताना त्याची एक चव बरी येता आणि वास काय सुंदर येता. आणि तापण चुलीवरचा तर तरी बघा कशी येईल मस्त पाट्यावर वाटलेल्या वाटपा. तर तुम्ही मुद्दाम असा करून बघा. जर वाटणार नसतात ना तर लाईट गेली काहीतरी वाटा आणि बघा. अंग पण हलक्या जाता, म्हणजे व्यायाम जाता नाही म्हटलं तरी अर्धा तास मस्तपैकी व्यायाम जाता. हाताचो घसटून घसटून हो किती व्यायाम असा. ह्यो व्यायाम आम्ही करतो का नाही करणं, वेळच नसता आमका व्यायाम करून.
मग ते जुने पद्धती असत ना ते आपण पुढे घेऊन येऊ पाहिजे. ते टाकता कामा नये. म्हणजे आजकालच्या पिढी कसा दाखव वया आम्ही बाबा लाईट गेली का काय करतो, तर रिकामी वेळ असता तेव्हा हेरवी अशी तशी बसान म्हणजे घरातल्या घरात काहीतरी काम करून असतो, फिरणं नाही तर काम करून असतो. तर त्यातल्या त्यात थोडं वेळ असो घालव आणि आपल्या अंगाची हालचाल जास्त ह्याच्यात करू होई. म्हणजे डॉक्टर कमी लागतात ना तर ऊट सूट म्हणजे मानसिक आजार असतात. आजकाल कसं असं माहिती आहे जास्त आजार हे कमीच असत, आजार असत ते बाजूक असत. प्रत्येकांना मानसिक आजारान घेरलेला आणि वगीचे ना डॉक्टराक प्रत्येक जण पैसे देतात. त्याचा विचार करू होय आणि असा करू होय. तर हे आता चुलीवरचा उतरून घेत आहे मस्तपैकी रटामाटा थपथपिती असा चवळे वांग्या बटाटो घालून शिजला. आणि ह्या जेव काय मस्त मजा येतली या भाताबरोबर. तर ह्याच्यात मी आता वरसून कोथिंबीर घालते. तर बघा कसा मस्त रंग इलो हा चुलीवरचा ह्या सांबारा आणि पाट्यावरचा वाटाप घष्टून घष्टून अगदी एक जीव केलेला असा सुंदर आता झाला. तर आता जेवूया. तर मी आता केळीच्या पानावर मस्तपैकी जेव घेते. माका ना केळीच्या पानावर जेव खूप आवडता, बरा वाटता. तर ह्या आता पहिला लोणचा घेतोय. मी लोणचा घातलेला आहे जून महिन्यात. अगदी थेंब थेंब गळत होते. म्हणजे कोणीतरी एक कमेंट केलेली पाऊस लागता आणि लोणचा खराब होताला. तर हे बघा जवळसून लोणचा बघा काय सुंदर लोणचा असा अगदी मस्तपैकी करकरीत फोड असा. तर ह्या माझा लोणचा मस्तपैकी टिकला आणि चवीक सुद्धा सुंदर झाला. तर ह्यो असा मिरची टोमॅटोचो ठेचो तो सुद्धा कधीतरी तुमका नक्की करून दाखवेन, कारण चवीक इतको भारी असताना. तर माका ना मागच्या व्हिडिओत एका कमेंट होती, ताई तुम्ही एकटेच जेवता, तुमच्या घरात कोण नाही. तर असं नाही असा, आम्ही थोडक्या माणसात माझी मुलं असतात ती बाहेर असतो, मुलगा असा तो कॅमेरो धरता आणि माझे मालक जे असत ते काहीतरी कामाक जातात. त्यामुळे सगळ्यांनी मिळून जेवचो प्रश्न येणार नाही, कारण प्रत्येक जण आपापल्या कामामागे असता. आणि माका सांगलेला असा तू कर जा काय कर, म्हणजे जा मी काय करतोय त्या बरा करतोय असा त्यांचा म्हणणं असा. आणि आमची वाट बघित राहा नको, तर तू जेवला. तर या कमेंटचा मी उत्तर देतं. माझ्या घरात म्हणजे मी माझी ॲनिव्हर्सरी जी साजरी केलेली आहे गेल्या वर्षात त्या वक्ता मी तुमका पूर्ण फॅमिलीचा व्हिडिओ टाकलाय. तर जे का कोणाक माहीत नसत ना माझ्या घरात किती माणसं असत ती, तर त्यांनी जाऊन बघा तो व्हिडिओ, मग तुमका कळतला माझी फॅमिली दाखवलेली असा ती. तर अशा प्रकारे मी उत्तर दिले. राग धरू नका, मा काय त्याच्यावर राग नाही. तर मी आता जेवतोय मस्तपैकी, माका भूक लागली आहे. तर तुम्ही सगळीजण जेव घ्यावा. आणि ह्या वांग्याच्या आणि चवळे घालून बटाटे घालून जा सांबार आम्ही केले. तर आधी चवीक कसं झाला आता बघतोय. चवीक तर भारीच जाताला, कारण माका माहिती असा. तर ना इतक्या सुंदर झाला ह्या सांबाराला लावून लावून खाव. म्हणजे जाड जर सांबार असता ना आपण जायच्या काही तिकला करतो होता, त्या भाताक लावला ना का तिची इतकी सुंदर चव येतात. आणि ह्या पाट्यावरच्या वाटणाची आणि चुलीवर शिजवलेल्याची जी चव आहे ना ती बाकी ह्याच्यात नाही सा. तर अशा प्रकारे जेवण तुम्ही करून बघा. माझा काहीतरी चुकला तर माका समजावून सांगा कमेंटमध्ये, माका राग येऊचो नाही. आणि अजून काय करूचा असा जुन्या पद्धतीतला ता सुद्धा कमेंट करून सांगा. तर ह्यो माझा असं आजचा व्हिडिओ होतो, अशी माझी रेसिपी होती. तर ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी जेवूया. तर मी आता जेवतोय मस्तपैकी, माका भूक लागली आहे.